हॅलो एव्हरीवन, वेलकम टू स्मार्ट एक्झाम. मित्रांनो, आज आपण सामान्य विज्ञानाचे महत्त्वाचे 25 प्रश्न पाहणार आहेत. जे प्रश्न आत्तापर्यंतच्या झालेल्या पोलीस भरतीच्या परीक्षांमध्ये विचारलेले होते ते प्रश्न आपण इथे कव्हर करणार आहे. त्यामुळे हे प्रश्न तुमच्या येणाऱ्या परीक्षांसाठी खूप महत्त्वाचे आहेत. सो लेक्चर पूर्ण बघा आणि लेक्चर युजफुल वाटले तर लेक्चरला लाईक नक्की करा. पहा, विमानाचा शोध कोणी लावला? तर राईट बंधू यांनी विमानाचा शोध लावला. आता इथं पहा, ऑप्शनमध्ये आईन्स्टाईन आहे. आईन्स्टाईनने सापेक्षता सिद्धांत मांडला होता. आणि न्यूटन, आपणा सर्वांना माहिती आहे, गुरुत्वाकर्षणाचा शोध सिद्धांत. त्यानंतर अल्फ्रेड नोबेल यांनी कशाचा आविष्कार केला होता? अल्फ्रेड नोबेल यांनी डायनामाइटचा आविष्कार केला होता. सर अल्फ्रेड नोबेल या स्वीडिश शास्त्रज्ञाने 1867 डायनामाइट या स्फोटकाचा शोध लावला आणि यांच्याच नावे नोबेल पुरस्कार दिला जातो, हेही लक्षात ठेवा. मग आता पहा, शांततेचा नोबेल पुरस्कार हा याचं वितरण कुठे केलं जातं? तर शांततेच्या नोबेल पुरस्काराचे वितरण नॉर्वेची राजधानी ओस्लो येथे करण्यात येतं. आणि जे इतर नोबेल पुरस्कार आहेत त्याचे वितरण स्वीडनची राजधानी स्टॉकहोम येथे करण्यात येतं, हे लक्षात ठेवा. आता पहा, तुम्हाला एक गोष्ट माहिती आहे का की नोबेल पुरस्काराची सुरुवात कधी झाली? जर ते तुम्हाला माहीत असेल तर त्याचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आता पुढे पाहू, अनुवंशशास्त्राचे संशोधक कोण आहेत? अनुवंशशास्त्राचे संशोधक आहेत मेंडेल. आता मेंडेल यांनी अनुवंशवादाचा सिद्धांत मांडला आणि हा सिद्धांत मांडताना वाटाण्याच्या झाडावर त्यांनी प्रयोग केले होते, हे लक्षात ठेवा. त्यानंतर पहा, ऑप्शनमध्ये चार्ल्स डार्विन यांनी उत्क्रांतीवादाचा सिद्धांत मांडला होता. आणि जेम्स वॅट यांनी वाफेच्या इंजिनाचा शोध लावला होता. पुढे पाहू, डॅश डॅश यांना भारतीय धवल क्रांतीचे जनक म्हणून ओळखले जाते. तर डॉक्टर वर्गीस कुरियन यांना भारतीय धवल क्रांतीचे जनक म्हणून ओळखले जाते. आता ऑप्शनमध्ये नॉर्मन बोरलॉग यांना जागतिक हरित क्रांतीचे जनक म्हणतात. डॉक्टर MS स्वामीनाथन यांना भारतीय हरित क्रांतीचे जनक म्हणतात. आणि सुंदरलाल बहुगुणा हे चिपको आंदोलनाचे प्रणेते आहेत. जे वृक्षतोड संबंधीचं जे आंदोलन होते, चिपको आंदोलन, त्याच्या संबंधित आहेत सुंदरलाल बहुगुणा. त्यानंतर पॉलिग्राफ हे यंत्र कशाशी संबंधित आहे? तर खोटे बोलणे ओळखणे याच्याशी संबंधित आहे. पॉलिग्राफ या यंत्राचा वापर गुन्हेगारांच्या तपासात केला जातो, हे आपल्या सर्वांनाच माहिती आहे. त्यानंतर DNA म्हणजे काय? डीऑक्झीरायबोन्यूक्लिक ॲसिड म्हणजे DNA. फ्रेडरिक मिशर या स्विस संशोधकाने DNAचा शोध लावला होता. आणि DNA रेणूंची रचना ही सर्व सजीवांसारखी असते, हे लक्षात ठेवा. पुढे पाहू, स्वादुपिंड ही ग्रंथी खालीलपैकी कोणत्या प्रकारे कार्य करते? तर स्वादुपिंड ही ग्रंथी अंतर्स्रावी आणि बाह्यस्रावी अशा दोन्ही प्रकारे कार्य करते. मग योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3, 1 व 2 दोन्ही. पहा, स्वादुपिंड ही अंतर्स्रावी व बाह्यस्रावी अशी दोन कार्य करते. आता स्वादुपिंड 3 प्रकारचे कार्य करते. त्यामध्ये अंतस्रावी म्हणून काय करते? तर इन्सुलिन, ग्लुकोगॉन आणि सोमॅटोटिन स्त्रवते. आणि बाह्यस्रावी म्हणून ट्रिप्सिन, अमायलेज, लायपेज हे स्त्रवते. त्यानंतर पहा, हृदयाकडे रक्त वाहून नेणाऱ्या रक्तवाहिनीस काय म्हणतात? हृदयाकडे रक्त वाहून नेणाऱ्या रक्तवाहिनीस म्हणतात धमनी. मित्रांनो, लेक्चर युजफुल वाटले, कॉन्टेंट युजफुल वाटले, लेक्चरला लाईक नक्की करा आणि आपले अभिप्राय कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. पुढे पाहू, आणि तसेच या लेक्चरचा फायदा तुम्हाला पोलीस भरती, महा TET, ग्रुप Cच्या परीक्षा, ग्रुप Dच्या परीक्षा यासाठी होणार आहे. त्यामुळे लेक्चर शेवटपर्यंत नक्की पहा. मानवी हृदय हे किती कप्प्यांनी बनलेले आहे? ते 4 कप्प्यांनी बनलेले आहे. हृदयाच्या 4 कप्प्यांपैकी वरच्या 2 कप्प्यांना कर्णिका म्हणतात व खालच्या 2 कप्प्यांना जवनिका म्हणतात. त्यानंतर प्रौढ व्यक्तींच्या नाडीचे ठोके दर मिनिटास डॅश डॅश इतके असतात? तर ते असतात 72. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या वायूमुळे पृथ्वीचे वातावरण उबदार आहे? तर तो वायू कोणता आहे? तो आहे कार्बन डायऑक्साईड. आता पहा, कार्बन डायऑक्साईड हा इतरांपेक्षा वजनदार असल्याने तो पृथ्वीच्या पृष्ठभागालगत राहतो आणि तो सूर्यकिरणाद्वारे आलेली उष्णता शोषून घेतो आणि याचमुळे पृथ्वीचे वातावरण उबदार राहते. आता कार्बन डायऑक्साईडलाच म्हणतो आपण CO2. त्यानंतर डॅश डॅशला रसायनांचा राजा असे म्हणतात? कोणाला म्हणतात रे? सल्फ्युरिक ॲसिडला रसायनांचा राजा म्हणतात. त्यानंतर प्रकाशाचे अस्तित्व ज्या सूक्ष्म कणांमुळे तयार होते त्या कणांना डॅश डॅश असे म्हणतात?
त्या कणांना काय म्हणतात? त्यांना म्हणतात फोटॉन. फोटॉन प्रकाश तसेच विद्युत चुंबकीय प्रारणाचा अविभाज्य मूल्य असलेला कण आहे. ह्या पॉईंट लक्षात ठेवा, अत्यंत महत्त्वाचा. त्यानंतर हायग्रोमीटर हा एक डॅश डॅश आहे. हायग्रोमीटर हा एक आर्द्रता मापक आहे. हायग्रोमीटर या उपकरणाने वातावरणातील आर्द्रता मोजतात. त्यानंतर खाण्याचा सोडा म्हणजे काय? योग्य पर्याय आपल्याला निवडायचा आहे. खाण्याचा सोडा. आता पहा, खाण्याचा सोडा, खाण्याचा म्हणजे खाण्याचा प्रश्न आला आणि खाणं म्हणजे जेवण कोण बनवतं? तर ती बनवते बाय. मग बाय कुठे? पहा, बाय. मग खाण्याचा सोडा म्हणजे सोडियम बायकार्बोनेट. पहा किती इझी आहे, या पद्धतीने लक्षात ठेवा. आणि धुण्याचा सोडा म्हटलं तर सोडियम कार्बोनेट. खाण्याचा म्हटलं खाणा जेवण बनवते बाय म्हणून सोडियम बायकार्बोनेट, आणि धुण्याचा सोडा सोडियम कार्बोनेट. त्यानंतर जेव्हा बंदुकीतून गोळी सुटते तेव्हा डॅश डॅश होते? बंदूक विरुद्ध दिशेने गतिमान होते. बंदूक विरुद्ध दिशेने गतिमान होते जेव्हा बंदुकीतून गोळी सुटते. आणि हे न्यूटनच्या कोणत्या नियमानुसार आहे? तर हे आहे तिसऱ्या नियमानुसार. त्यानंतर न्यूट्रॉनचा शोध डॅश डॅश या शास्त्रज्ञाने लावला. तो लावला चॅडविक या शास्त्रज्ञाने. पुढचा प्रश्न, वाफेवर चालणाऱ्या इंजिनाचा शोध कोणी लावला? तो लावला जेम्स वॅट यांनी. मित्रांनो, लेक्चरला अजूनपर्यंत लाईक केले नसेल आणि जर तुम्हाला हे लेक्चर युजफुल वाटले, हा कॉन्टेंट युजफुल वाटला, तर या लेक्चरला लाईक नक्की करा आणि आपले अभिप्राय कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. पुढचा प्रश्न, आम्लवर्षा ही कोणत्या वायूच्या हवेतील प्रदूषणामुळे होते? NO2 आणि SO2, सल्फर डायऑक्साईड व नायट्रोजन डायऑक्साईड यांची अभिक्रिया होऊन आम्लवर्षा तयार होते. पुढे पाहू, डॅश डॅश ही शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी असून पित्तरस स्त्रवते. तर ती ग्रंथी कोणती? आपल्या सर्वांना माहीत आहे, यकृत. ही आपल्या शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी आहे आणि ती पित्तरस स्त्रवते. यानंतर पहा, तंबाखूमध्ये आढळणारे अल्कालॉइड डॅश डॅश हे आहे, तर ते आहे निकोटीन. यानंतर विजेच्या दिव्यात कोणत्या धातूची तार वापरतात? टंगस्टन या धातूची तार वापरतात. आता पहा, घरगुती वापराच्या दिव्यात टंगस्टन या उच्च द्रवणांकाच्या धातूचे कुंडल वापरतात. अतिउच्च तापमानास दिव्यातील टंगस्टनचे अल्प प्रमाणात बाष्पीभवन होऊन तार तुटते, म्हणजे दिवा विझतो. आणि दिव्यातील टंगस्टनचे बाष्पीभवन टाळण्यासाठी दिव्यामध्ये नायट्रोजन व आर्गॉन हे निष्क्रिय वायू भरले जातात. हेही अत्यंत महत्त्वाचं आहे, बऱ्याच वेळा परीक्षांमध्ये विचारलेलं आहे. पुढे पाहू, पाण्याची महत्तम घनता किती तापमानावर असते? तर 4 डिग्री सेल्सिअस तापमानावर असते. आणि पाण्याचा गोठणबिंदू काय आहे? तर तो आहे 0 सेल्सिअस. यानंतर खालीलपैकी कोणता हरितगृह वायू नाही? तर कार्बन डायऑक्साईड आहे का रे? आहे. हायड्रोजन नाही आहे, क्लोरोफ्लोरोकार्बन आहे. मग योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2, हायड्रोजन हा हरितगृह वायू नाही आहे. यानंतर समुद्राची खोली मोजण्याच्या साधनाला डॅश डॅश म्हणतात? त्याला म्हणतात फॅथोमीटर. तर मित्रांनो, या लेक्चरमध्ये आपण सामान्य विज्ञान या विषयावरील महत्त्वाचे 25 प्रश्न पाहिलेले आहेत आणि महत्त्वाच्या प्रश्नांवर आपण डिस्कशन देखील केलं आहे, ज्याचा तुम्हाला येणाऱ्या पोलीस भरती, महा TET परीक्षा, ग्रुप Cच्या परीक्षा, ग्रुप Dच्या परीक्षा, तसेच कंबाईन, ग्रुप B, आरोग्यसेवक, कृषीसेवकच्या परीक्षा, तलाठी, ग्रामसेवक यासारख्या सर्व परीक्षांसाठी या लेक्चरचा तुम्हाला फायदा होणार आहे. जर हे लेक्चर तुम्हाला युजफुल वाटले तर या लेक्चरला लाईक करा. हे लेक्चर तुम्ही पहिल्यांदाच आपल्या चॅनलवर स्मार्ट एक्झाम चॅनल या चॅनलवर पाहत असाल तरी आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलला सबस्क्राईब करा आणि हे लेक्चर आपल्या कमीत कमी 10 मित्रांसोबत शेअर करा. तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. थँक्यू.